नमस्कार मित्रांनो, वैशाली मुळे या चॅनल वरती पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण मस्त असा कोळंबी वांग मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तर त्यासाठी आपण इथे काय काय साहित्य घेतले ते बघूयात। कोळंबी मसाला बनवायचा तर त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी ही कोळंबी घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित साफ करून धुवून घेतलेली आहे। आणि त्यामध्ये घालण्यासाठी मी इथे चार गावठी वांगी ही ही या पद्धतीने अशी चिरून घेतलेली आहे आणि ती मी पाण्यात टाकली आहे। हे बघा, चारच वांगी घेतलीत मी इथे। आणि वाटण्यासाठी आपल्याला इथे थोडंसं खोबरं लागेल, ते मी इथे भाजून घेतलेलं आहे। एक खोबऱ्याची जी कवट असते त्यामधली मी अर्धी घेतलेली आहे। हे बघा, त्यामध्ये घालण्यासाठी मी इथे 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि इथे थोडंसं 1/2 इंच आलं घेतलेलं आहे। कोथिंबीर लागेल आपल्याला वाटण्यासाठी आणि थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी इथे, आता कैरीचा सीजन आहे म्हणून मी इथे ही कैरी घेतलेली आहे, ती नंतर आपल्याला बारीक चिरून घ्यायची। कोळंबी वांग मसाल्यामध्ये घालण्यासाठी मी इथे हा एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय, त्याचबरोबर इथे एक छोटा टॅमॅटो देखील बारीक चिरून घेतलाय। कढीपत्ता घेतलाय फोडणीमध्ये घालण्यासाठी आणि आपल्याला इथे मसाले लागतील सुके मसाले, तर ते मी इथे एक पोहे खायचा जो आपला चमचा असतो त्या चमच्याच्या मापाने मी इथे कांदा लसूण मसाला घेतलाय आणि मी इथे हा माझा घरचा मसाला घेतलाय। एक चमचा मी इथे हे कश्मीरी लाल तिखट घेतलंय रंगासाठी। पाव चमचा मी इथे हळद घेतलेली आहे। तुम्हाला हे जर मसाले टाकायचे नसतील किंवा तुमच्याकडे जर हे मसाले नसतील तर तुम्ही इथे मालवणी मसाला देखील वापरू शकता किंवा गरम मसाला आणि मिरची पावडर देखील तुम्ही वापरू शकता इथे। तर सगळ्यात अगोदर इथे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे। तर मी इथे ही कोथिंबीर धुवून घेतली, कोथिंबीर घालूयात, हे भाजलेलं खोबरं घालूयात। खोबरं थोडंसं भाजूनच घ्यायचं, कच्चं खोबरं नाही घालायचं। आलं घालायचं, लसूण घालायचं आणि हे थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं। हे बघा, वाटण आपलं इथे वाटून तयार झालेलं आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊयात। इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 2 पळ्यात तेल घातलेलं आहे। तर ह्या तेलामध्ये आपल्याला सर्वात अगोदर कढीपत्ता घालायचा, त्यानंतर आपल्याला इथे कांदा घालायचा। कांदा इथे थोडासा परतून घ्यायचा। कांदा इथे परतून झालेला आहे। आता आपण इथे हे जे आपण वाटलेलं वाटण आहे ते घालूया। हे वाटण देखील आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय। हे बघा, मसाला मस्त असा परतून झालेला आहे आणि मसाल्यामधून इथे तेल देखील सुटायला लागले। आता इथे आपण सुखे मसाले घालून घेऊया। मसाले आपले सुखे इथे परतून झालेले आहेत। आता आपण इथे घालूया टॅमॅटो। टॅमॅटो देखील थोडेसे परतून घ्यायचे। त्यानंतर आपल्याला कोळंबी घालायची। मिक्स करून घेऊया। कोळंबी चांगली परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला वांगी घालायची। आणि त्याचबरोबर आपल्याला इथे कैरी देखील घालून घ्यायची। हे बघा,
आणि आता हे एकदा पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। आता आपण मीठ घालूयात। शेवटी मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला इथे थोडंसं पाणी घालायचं। आपल्याला जितका रस्सा हवाय तितकं आपण इथे पाणी घालायचं। तर मी इथे अर्धा ग्लास पाणी घातले। आता इथे आपल्याला मस्त अशी उकळी येऊन द्यायची। उकळी आल्याच्या नंतर झाकण ठेवून भाजी शिजून द्यायची। तुम्ही ते बघू शकता आपल्या कोळंबी वांग मसाल्याला मस्त अशी उकळी आलेली आहे। आता आपल्याला इथे गॅसची जी फ्लेम आहे ती स्लो करायची आणि झाकण ठेवून ही आपली 15 मिनिटासाठी कोळंबी मसाला शिजून द्यायचे। 15 मिनिट झालेले आहेत। आता आपण झाकण काढूयात। गॅसची फ्लेम बंद करूयात। 15 मिनिट हे कोळंबी आणि वांगं शिजण्यासाठी पुष्कळ आहे। आता इथे आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात। हे बघा मस्त असा आपला कोळंबी वांग मसाला तयार झालेला आहे। आता आपण इथे एका प्लेटमध्ये काढूयात। हे बघा एकदम मस्त असा कोळंबी वांग मसाला आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे। नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो। आणि ही माझी आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।